रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन धक्कादायक घटना घडल्या। घटना सारख्या मात्र ठिकाणं ही वेगवेगळी आहेत। पहिले ठिकाण हे चिपळूण तर दुसऱ्या घटनेचं ठिकाण आहे लांजा। रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात ग्रामीण भागामध्ये ही घटना घडली। एका 22 वर्षीय युवकानं टोकाचं पाऊल उचलत झाडाला गळफास लावून आपल्या आयुष्याची अखेर केली आणि या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडाली। लांजा तालुक्यातील मठ गावातील मटकरवाडी येथील भूषण राजेश मटकर असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे। मात्र त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत सध्या कोणतंही कारण समोर आलेलं नाही। 13 सप्टेंबर रोजी ही दुर्दैवी घटना घडल्याची माहिती आहे आणि या सगळ्या घटनेसंदर्भात लांजा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भूषण हा रात्री 8 वाजताच्या सुमारास घरातून निघून गेला होता। गणपतीची हातगाडी ही वरच्या घरी ठेवून येतो असं सांगून तो घरातून बाहेर पडला। मात्र तो बराच वेळ झाला तरी घरात परतला नाही। तो घरी परत न आल्यानं कुटुंबियांनी त्याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या मोबाईलवरही संपर्क होत नव्हता। सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घरच्यांनी पुन्हा एकदा त्याच्या मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र मोबाईल नेटवर्क कव्हरेजच्या बाहेर दाखवत होता। घरच्यांनी आणि ग्रामस्थांनी त्याची शोधाशोध सुरू केली आणि जवळपास 11:15च्या सुमारास भवानी सोमेश्वरचे पुजारी आणि त्याच्या गावातील ग्रामस्थ सुभाष महादेव पवार यांना भूषण हा भवानी सोमेश्वर मंदिराच्या शेजारी तळीच्या जवळील आंब्याच्या झाडाला गळफास लावलेल्या अवस्थेत सापडला। हे धक्कादायक दृश्य पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली आणि या घटनेची माहिती ग्रामस्थांनी तात्काळ लांजा पोलिसांना दिली। भूषण याचे वडील ही घटनास्थळी दाखल झाले। त्यांनीही मंदिराच्या शेजारी जाऊन वस्तुस्थितीची खात्री केली, तेव्हा आपलाच मुलगा भूषण हा नायलॉनच्या दोरीने गळफास घेतल्याच्या अवस्थेत पाहायला मिळाला। भूषण राजेश मटकर वय 22 हा 12वी झाला होता। पाली येथील महाविद्यालयामधून त्याने शिक्षण पूर्ण केलं। त्याने काही दिवस एका हॉटेलचं काम देखील केलं, मात्र अलीकडे तो घरीच होता। त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अजूनही माहिती समोर आलेली नाही। मात्र मटकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय। तर दुसरी एक धक्कादायक घटना घडली ती म्हणजे चिपळूणमध्ये। चिपळूण तालुक्यातील भिले सुतारवाडी येथे 32 वर्षीय सुमित अशोक सुतार यांना राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी सकाळी सुमारे 8 वाजता उघडकीस आली। या प्रकरणी चिपळूण पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमित सुतार याचा मृतदेह घरामध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला। घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला। मात्र सुमितनं आत्महत्या नेमकी का केली याचं कारणही कळू शकलेलं नाहीये। मात्र बायको, मुलगा, आई वडिलांना सोडून सुमितनं आत्महत्या केल्यानं गावावरती शोककळा पसरली आहे आणि या आत्महत्येमुळे हळहळ व्यक्त केली जातीये। सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 आत्महत्यांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय। तरुण मुलं अशी आत्महत्या का करतात याचं नेमकं कारण अजूनही कळू शकलेलं नाहीये। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज।